नमस्कार, मी प्रिया काहार बातमी पत्रात आपले स्वागत करते. आपण पाहता झूम ऑन न्यूज. सुरुवातीलाच पाहूया ब्रेकिंग बातमी. मुंबई गोवा महामार्गावर सिंधुदुर्गातील ओरोस फाट्याजवळ मध्यरात्री एका लग्झरी बसने पेट घेतला. बसच्या एसी मधून अचानक धूर येऊ लागल्याने चालकाने गाडी थांबवली, पण तोपर्यंत गाडीने पेट घेतला होता. दरम्यान बसमधील प्रवाशांना तातडीने उतरवण्यात आलं. यात काही परदेशी प्रवासीही असल्याची माहिती आहे. पाऊलो ट्रॅव्हल्सची ही बस होती. ही आग इतकी भीषण होती की बस या आगीत पूर्णपणे जळून खाक झाली. यात प्रवाशांचं सामानही जळून खाक झालं. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही.